Good morning, friends. Once again, all you are welcome into our compulsory English classroom. I, Professor Malini, is going to teach you our second story. The title of our story is All About a Dog. This story it is written by a very famous short story writer, G.Gardinar. This is a humorous story, and in this story the writer is narrating us an incident when a traveler is going through the bus. This is a very humorous incident, and in this story the theme of this story it is that rules they are made for the convenience of the public, but sometimes the people who want to be troublesome for others, who want to give trouble to others, they make a bad use of these rules, and those rules which are made for the convenience, for the comfort of the public, they become troublesome for the public. This is in this story the narrator he is narrating an incident at the time of night. The narrator he is traveling through a bus at the time of night. It is a very bitter cold night, and in this bitter cold at the time of night the traveler is traveling. A bus stopped at one stop, and there two ladies and one man they came into the bus, and with the lady there was a dog. You all know that there is a rule that dogs are not allowed to travel through the bus. The conductor, his nature it was very bad, or this person he was always having complaints about others. Our writer G.Gardinar, he has described the conductor as a resentful employee, the man with a general grievance against everything and particular grievance against the passengers in his bus. विद्यार्थी मित्रांनो, कंपल्सरी इंग्लिशच्या क्लासरूममध्ये आपणा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत. आणि आज मी तुम्हाला तुमची दुसरी स्टोरी जी ऑल अबाउट ए डॉग ती शिकवणार आहे. ही जी स्टोरी आहे ही प्रसिद्ध असे शॉर्ट स्टोरी रायटर आणि एसेस निबंध लेखक, विनोदी लेखक म्हणून जे परिचित आहेत ते G.Gardinar यांनी लिहिलेली आहे. G.Gardinar हे माणसाच्या विक्षिप्त स्वभावावर प्रकाश टाकणारं लिखाण करत असतात. त्यांच्या एसेसमधून दैनंदिन जीवनातलं माणसांचं विचित्र वागणं जे ते अगदी बरोबर पकडतात आणि विनोदी पद्धतीने मांडून आपल्याला विचार प्रवृत्त करतात. ऑल अबाउट ए डॉग ही सुद्धा एक अतिशय ह्युमरस अशी स्टोरी आहे. अर्थातच जसं त्याचं टायटल सांगतं आहे तसंच ही स्टोरी कशी ऑल अबाउट ए डॉग, की यात सगळं काही जे आहे ते डॉगबद्दल आहे. तर एक छोटासा प्रसंग त्यांनी याच्यामध्ये वर्णन केला आहे, पण त्या छोट्या प्रसंगातून मानवी स्वभावावर प्रकाश टाकण्याचं काम ते करत आहेत. की प्रसंग असा आहे की वेळ रात्रीची आहे, आणि रात्रीच्या वेळी आपले नॅरेटर की जे आपल्याला स्टोरी सांगतायत ते रात्री बसमधून प्रवास करताय. शेवटची बस आहे, थंडीचे दिवस आहे आणि बाहेर प्रचंड थंडी पडली, खूप वारा वाहतोय, आणि अशामध्ये प्रत्येकाला आपापल्या घरी वेळेत जायची घाई असते. आणि त्यावेळी जर काही त्रास उद्भवला आणि उशीर झाला तर माणूस अस्वस्थ होतो. बघा, आपण ज्यावेळी पब्लिक ट्रान्सपोर्टमधून बसमधून प्रवास करत असतो तर बसचे काही नियम असतात आणि ते नियम आपल्याला पाळावे लागतात. तर हे सगळे नियम जे आहेत हे कशासाठी बनवलेले असतात की सर्वसामान्य माणसाला त्रास व्हायला नको, त्याला सोयी, त्याचा सगळा प्रवास चांगला हो, सुखकर हो, याच्यासाठी ते नियम बनवलेले असतात. पण काही माणसं अशी असतात ना की नियमांचा आधार घेऊन ते लोकांना त्रास देत असतात, की जे नियम लोकांच्या सोयीसाठी बनवले तेच नियम लोकांना त्रासदायक ठरवतात. तर तशातलाच एक कंडक्टर आहे ह्या स्टोरीमध्ये. जे कॅरेक्टर्स आहेत ते कॅरेक्टर असे आहेत की पहिलं आहे नॅरेटर. नॅरेट म्हणजे सांगणे.
नॅरेटर म्हणजे जो आपल्याला स्टोरी सांगत असतो. तर लेखक स्वतःच नॅरेटर आहे, स्वतः ते ट्रॅव्हल करतायत, बसमधून रात्रीच्या वेळी प्रवास करतायत आणि त्यावेळी त्यांच्यासोबत असलेल्या प्रवाशामुळे जो प्रसंग तिथं ओढवला आहे, तो प्रसंग ते आपल्यासमोर मांडतात. तर ह्या प्रसंगामध्ये मुख्य कॅरेक्टर जे आहे ते एका स्त्रीचं आहे. ती ही तरुण अशी स्त्री आहे आणि श्रीमंत घरची मुलगी आहे आणि ती तिच्या बघा श्रीमंत घरच्या लेडीज ज्या असतात त्यांच्यासोबत त्यांचे लॅपडॉग किंवा लॅपकॅट वगैरे असतातच. पाळीव प्राणी त्यांचे माणसांपेक्षा जास्त प्रिय असतात. तर तिचा एक छोटासा कुत्रा घेऊन ती प्रवास करते. तिच्यासोबत अजून एक एल्डरली लेडी आहे आणि एक पुरुष तिच्यासोबत आहे. पूर्ण बस जी आहे ती प्रवाशांनी भरलेली आहे. रात्रीची वेळ शेवटची बस आहे आणि प्रत्येक प्रवाशाला आपापल्या घरी वेळेत पोचायची घाई आहे. तर नेमकं काय होतं ह्या प्रसंगामध्ये ते आपण बघूयात स्टोरीमध्ये. It was the narrator, he is narrating the story. It is the time of night and the narrator, he is traveling through the bus. It is a very bitter cold night and at one stop the bus stopped and 3 passengers, they ascended into the bus. There were 2 ladies and 1 gents. They sat on the seat and then bus started. The conductor came to give the tickets to the passengers. But when the conductor, he was taking the ticket, at that time he saw that there is a little dog on the lap of the lady. The lady, she was in the fur skin. She looked from a rich class. And there was a cute dog on her lap. Now the conductor, he was the man who has complaints about anything. He has complaints about the passengers because some people, their nature is so bad that they do not want other people to be comfortable. He thinks that all these passengers, they are very comfortable in my bus and I am standing at the door, and so he always looks for a chance to give trouble or to arise trouble for his passengers, and now he had got the chance. There is a rule that the dogs, they are not allowed in the bus, and so he took the advantage of that rule and he told the lady that you cannot travel with this dog, you can go down the bus. Now it is the time of night and the lady, she is from the high class and so she is not ready to follow the orders of the conductor, and she told him, no, I am not going to go down to the bus, I am not ready to go down to the bus, or I will not go to the top of the bus, I will remain here. Do what you can do, complaint against me. Now the conductor, he is an adamant person and now the law was at his side, and so he said, he pulled the bell and the bus was stopped, and he said, until the dog comes out of the bus won't go forward. Now all the passengers, they are angry at the conductor. The dog, he is not troublesome to the travelers also, and there is nothing bad because it is in the lap of his mistress, and so all the passengers, they were crying against the conductor. बघा प्रसंग असा आहे मित्रांनो की वेळ रात्रीची आहे, बाहेर प्रचंड थंडी पडलेली आहे आणि जेव्हा बस धावते तर खिडकीमधून जेव्हा हवा येते तर अगदी सूर्याने कापावीत तशी ती हवा जी आहे ती बोचरी लागते. प्रत्येक प्रवासी जो आहे त्याला आपापल्या घरी जायची घाई झाली आहे. प्रवाशांनी बस पूर्ण भरली आहे. एका ठिकाणी बस थांबते. आपले जे नॅरेटर आहे स्टोरीचे, नॅरेटर म्हणजे जो आपल्याला स्टोरी सांगत असतो, तर हे नॅरेशन जे आहे ते 3 प्रकारचं असतं की ज्याची स्टोरी आहे तो स्वतः ती सांगत असतो,
किंवा त्यावेळी त्याला फर्स्ट पर्सन नॅरेशन म्हणतात. आणि काही वेळा कसं आहे की स्टोरीमधलं मेन कॅरेक्टर वेगळं असतं आणि दुसरं एखादं कॅरेक्टर ती स्टोरी सांगत असते, याला सेकंड पर्सन नॅरेशन म्हणतो. आणि इथं या स्टोरीमध्ये सेकंड पर्सन नॅरेशन आहे की आपला नॅरेटर जो आहे की जो आपल्याला स्टोरी सांगतोय तो बसमधल्या इतर प्रवाशांपैकी एक आहे, परंतु बस जी घटना घडली आहे ती त्याच्या बाबतीत घडलेली नाही. ह्या स्टोरीचं मेन कॅरेक्टर जे ते एक स्त्री आहे, तरुण स्त्री, की जी कुत्र्याला घेऊन त्या बसमधून प्रवास करते. आणि त्याचबरोबर दुसरं मेन कॅरेक्टर आहे कंडक्टर, की जो ती बस चालवून नेतो आहे. आणि त्या दोघांमधल्या भांडणामधून जो प्रसंग उद्भवला आहे तो या स्टोरीमध्ये मांडलेला आहे. की बघा, एक नियम असा आहे की बसमधून कुत्र्यांना प्रवास करण्याची परमिशन नाही. आता हा जो नियम बनवला आहे हा प्रवाशांच्या सोयीसाठी बनवलेला आहे. आणि ज्यावेळी रात्रीच्या वेळेस हा आपले जे नॅरेटर आहेत ते प्रवास करत आहेत, शांतपणे बसलेत आणि एका स्टॉपवर बस थांबते आणि तिथं 2 स्त्रिया आणि 1 पुरुष बसमध्ये चढतात. ते चढल्यानंतर बस सुरू होते, ते त्यांच्या सीटवर जाऊन बसतात. आणि मग आपला कंडक्टर जो आहे तो कंडक्टर त्या नवीन आलेल्या पॅसेंजरजवळ तिकीट काढण्यासाठी येतो. पण अचानक तिकीट काढताना त्याची नजर जाते की त्या तरुण स्त्री की जी फर स्किनमध्ये आहे, की तिच्या पेहरावरूनच लक्षात येते की ती श्रीमंता घरची आहे. तर तिच्या मांडीवर एक छोटासा क्यूट असा डॉग बसलेला आहे की त्याचे डोळे असे चमचम चमचम खड्यांसारखे चमकत आहेत. तर तो डॉग जो आहे तो त्याच्या मांडीवर बसला आहे. तो कुणालाही काही त्रासदायक ठरत नाही. नियम आहे की कुत्रे बसमधून प्रवास करू शकत नाहीत, पण तो जो छोटासा कुत्रा आहे तो कुठल्याही प्रवाशाला त्रासदायक ठरत नाही. प्रवाशांना त्रासदायक ठरू नये म्हणून तो नियम बनवला गेला आहे. परंतु काही माणसं अशी असतात की जे नियमाला धरून इतरांना त्रास देत असतात. त्याच प्रकारचा कंडक्टर हा एक माणूस आहे की तो जो कंडक्टर आहे तो स्वभावाने असा दिसतोय ना की लेखकाने त्याचं वर्णन जे आपल्या नॅरेटरने त्याने असं केलं आहे की हा माणूस आहे ना, त्याला कायमच सगळ्यांच्याबद्दल कंप्लेंट्स असतात. काही माणसंच अशी असतात की त्यांना इतरांना त्रास देण्यामध्येच आनंद वाटतो आणि संधी मिळाली की ते इतरांना पूर्णपणे त्रास देत असतात. तसाच हा कंडक्टर दिसतो की त्याला नेहमीच की त्याची जी नोकरी आहे त्याने प्रवाशांच्या सोयीसाठी त्यांच्या सेवेसाठी तिथं हजर राहिलं पाहिजे, परंतु त्याला नेहमीच असं वाटतं की हे सगळे प्रवासी येतात माझ्या बसमध्ये आरामात बसतात आणि मला मात्र दाराजवळ उभं राहावं लागतं. त्याच्यामुळे त्या प्रवाशांना त्रास द्यायची संधी जेव्हा जेव्हा त्याला मिळते तेव्हा तेव्हा तो त्रास देतो. आणि आता जेव्हा तो तिकीट काढायला येतो आणि त्या स्त्रीच्या मांडीमध्ये त्याला ते छोटासा क्यूट कुत्रा दिसतो, त्याबरोबर त्याला वाटतं की चला आता आपल्याला संधी मिळाली. आणि मग तो त्या स्त्रीला सांगतो की तुम्ही ह्या कुत्र्याला घेऊन बसमधून प्रवास करू शकत नाही. आता ती स्त्री पण काय की ती पण मोठ्या घरची स्त्री आहे, त्याच्यामुळे ती पण काय सर्वसामान्य कंडक्टरचं ऐकून घ्यायला तयार नाही. ती म्हणाली की मला माहीत नाही, मी प्रवास करणार आहे, तुम्ही माझ्याबद्दल कंप्लेंट करायची ती करा, मी कुठेही जाणार नाही. कारण प्रसंग असा आहे की तिच्यासोबत तो कुत्रा आहे, ती त्याला रस्त्यावर टाकून देऊ शकत नाही. पाळीव कुत्रा आहे तो. जशा आपल्या घरची मुलं आपल्याला प्रिय असतात तसेच आपले पाळीव प्राणी पण प्रिय असतात. त्यांना असं रस्त्यावर थंडीत ती सोडू शकत नाही. आणि बरं मग नियमाला धरून करायचं तर त्या कुत्र्याला घेऊन तिला गाडीच्या टपावर जावं लागेल. आणि टपावर जर गेली त्या प्रचंड थंडीत ती स्त्री पण तग धरू शकणार नाही, ते छोटंसं कुत्रं तर बिलकुलच नाही. मग आता करायचं काय? तर त्यामुळे ती स्त्री ती वरच्या क्लासमधली त्या अशा क्षुल्लक कंडक्टरला ती कुठे घाबरणार, म्हणून ती म्हणते की नाही जाणार, मी इथंच बसेल. मग आता प्रसंग असा उद्भवला आहे की कंडक्टरच्या बाजूने कायदा आहे आणि मग तो म्हणतो की जोपर्यंत तुम्ही ह्या कुत्र्याला घेऊन टपावर जात नाही किंवा बसमधून खाली उतरत नाही तोपर्यंत ही बस पुढे जाणार नाही. आणि त्याने त्या बसची घंटी वाजवली आणि ड्रायव्हरने गाडी थांबवली. आणि तो सरळ काय झालं की त्याने मग खाली उतरून गेला आणि बस एका बाजूला लावून दिली. त्यांनी बस थांबवली, रस्त्याच्या कडेला लावली आणि फुटपाथवरून तो इकडून तिकडे फेऱ्या मारायला लागला. आणि मग बसमधले जे पॅसेंजर्स आहेत ते संतापले. साहजिक आहे ना, प्रत्येकाला आपापल्या घरी जायची घाई आहे, रात्रीची वेळ, शेवटची बस आहे. आणि इथं तो कंडक्टर जो आहे, ड्रायव्हर आणि कंडक्टर त्या दोघांचं संगनमत असतं. एकीकडे सगळे ट्रॅव्हलर्सनी, एकीकडे फक्त ड्रायव्हर आणि कंडक्टर. कारण काय की ते दोघं मिळून ते चालवत असतात, तेच एकमेकांची बाजू घेतात. आणि मग त्यावेळी की त्या दोघांना
नियम त्यांच्या बाजूने असल्यामुळे त्या दोघांनी गाडी थांबवली की जोपर्यंत कुत्रा बसमधून खाली उतरत नाही किंवा त्या कुत्र्याला घेऊन ती स्त्री वर जात नाही टपावर गाडीच्या, तोपर्यंत बस चालू होणार नाही. मग सगळे जे ट्रॅव्हलर्स होते ते चिडले, प्रत्येकाची रिॲक्शन आली. कोणी म्हणायला लागलो इट्स नॉनसेन्स, दुसरा एक म्हणायला लागला दॅट ही इज नो बेटर दॅन ए जर्मन, शेमफुल, व्हाय इजंट ही इज इन द आर्मी. Someone said call the police. Someone said let us report against him. Someone say let us make him give us our fares back. Yes, that's it, let us make him give us our fares back. So students, there was going on a storm of debates in the bus, की सगळे प्रवासी जे आहेत ते संतापले आणि त्या कंडक्टरच्या विरुद्ध बोलायला लागले. कोण म्हणायचं की याचा नंबर घ्या, याची कंप्लेंट करा. काही म्हणायला लागले की तू असं आम्हाला थांबवू शकत नाही. काही म्हणाले की नाही नाही चला आमचं भाडं परत देऊन टाका, आम्हाला जाऊ द्या. परंतु तो कंडक्टर तो इतका फर्म होता, तो सरळ खाली उतरून गेला. तो म्हणाला कोणालाही भाडं परत मिळणार नाही. आणि तो त्या पेवमेंटवर, ते जे पेवमेंट म्हणजे फुटपाथवर इकडून तिकडे चालायला लागला. ड्रायव्हर पण मस्तपैकी चाकावर हात ठेवून बसून राहिला. आता प्रवासी बिचारे काय करतील, जो तो चिडायला लागला. बाजूने एक बस आली, निघून गेली. कोणतीही बस कशाला थांबणे. आणि मग बाकीचं कोणता प्रवासी उतरला, त्याला काही वाहन मिळालं, निघून गेला. दुसरा उतरला, निघून गेला. मग थोड्या वेळात तिथे एक पोलीस दिसला. लोकांनी लगेच त्याला बोलवलं आणि त्याला सांगितलं की बघा हे घेऊन जात नाही. पण पोलीस पण काही करू शकत नव्हता, कारण कायदा जो आहे तो कंडक्टरच्या बाजूने. आणि पोलिसांनी सांगितलं की नाही नाही, जोपर्यंत तो कुत्रा जो आहे त्याला घेऊन वर जात नाही तोवर बस जाणार नाही. आणि मग असा बराचसा वेळ गेला. ज्यांना ज्यांना शक्य होतं ते सगळे प्रवासी निघून गेले. आणि मग वेळेचा खोळंबा होताना बघून शेवटी त्या स्त्रीने माघार घेतली. अँड शी सेड येस आय विल गो टू द टॉप. लगेच तिच्यासोबतची स्त्री म्हणाली नो नो यू वोंट गो, यू विल कॅच द निमोनिया. की नको नको, एवढ्या थंडीत तू वरती जाशील ना तर तुला सर्दी होईल, निमोनिया होईल, तू जाऊ नकोस. पण तो कंडक्टर एवढा ॲडॅमंट होता की शेवटी त्या स्त्रीने ठरवलं की नाही, आपण वर गेल्याशिवाय काही पर्याय नाही. आणि मग ती जी स्त्री आहे तिने तिच्या कुत्र्याला घेतलं आणि गाडीच्या टपावर गेली. आणि मग मात्र त्या कंडक्टरला आनंद झाला की चला आता आपलाच विजय झाला. आणि पटकन मग तो गेला आणि ड्रायव्हरला त्याने घंटी मारून सांगितलं की आता बस सुरू कर. पण जेव्हा ती बस केव्हाची थांबलेली, बाहेर थंडी, तर आता बसचं इंजिनच सुरू होईना. बघा, एक अडचण आली की त्याच्यातून आणखी दुसरी अडचण उभी होते. आणि मग ती बस सुरू होईना. मग ते इंजिन सुरू करायची गडबड ड्रायव्हर कंडक्टरची सुरू झाली की गाडीत काय फॉल्ट आहे ते बघायला लागले. प्रवासी बिचारे सगळे डिस्टर्ब झालेले. आणि मग तेवढ्या गडबडीत बाहेर प्रचंड थंडी असल्यामुळे ती स्त्री जी ती थंडीत थांबू शकत नव्हती. तिने बघितलं की या कंडक्टरचं काही आता लक्ष नाही, तोपर्यंत ती गुपचूप पुन्हा खाली येऊन तिच्या सीटवर कुत्र्यासहित बसली. बस स्टार्ट झाली. आणि बस स्टार्ट झाल्यानंतर त्या कंडक्टरने पुन्हा एक नजर टाकली सगळ्या प्रवाशांवर. आणि ही नजर कशासाठी की ती स्त्री खाली तर नाही आली ना. आणि त्याने बघितलं की ती स्त्री खाली येऊन सीटवर बसली, तिच्या मांडीवर तिचा कुत्रा आहे. पुन्हा त्याने बसची घंटी ओढली आणि बस पुन्हा बंद झाली. की त्या ड्रायव्हरने बघितलं की बाबा तू आता बेल का वाजवली. त्याने सांगितलं, लगेच इशारा केला की ती बघ तिकडे मागे स्त्री आली. त्या ड्रायव्हरने पुन्हा बस बंद केली. पुन्हा जैसे थे. मग पुन्हा त्याने सांगितलं ड्रायव्हर कंडक्टरने की तुम्ही वर गेल्याशिवाय बस चालू होणार नाही. ती स्त्री सांगायला लागली की नाही, वरती प्रचंड थंडी आहे, मी वरती जाणार नाही. पुन्हा बाचाबाची सुरू झाली. पुन्हा तो कंडक्टर बसच्या खाली उतरला, फुटपाथवर फेऱ्या मारायला लागला. ते जे पोलीस होते त्या एका पोलिसाच्या सोबत अजून 2 पोलीस आले, ते तिन्ही गप्पा मारायला लागले. पॅसेंजर्स बिचारे काय करतील, हतबल झालेले आहेत. कारण कितीही बोललं तरी त्याच्यावर कंडक्टरवर काही परिणाम होत नव्हता. ड्रायव्हर त्याचीच साथ देत होता. आता करणार काय. त्या पोलिसांना सांगितलं तर पोलीस म्हणाले की नाही नाही, नियम त्याच्या बाजूने.
मग पुन्हा काही वेळ गेला आणि मग शेवटी पुन्हा त्या स्त्रीने माघार घेतली आणि सांगितलं की ठीक आहे, मी जाते वरती टपावर आणि तुम्ही बस सुरू ठेवा. आणि मग त्यानंतर पुन्हा ती स्त्री टपावर त्या कुत्र्याला घेऊन गेली आणि मग बस सुरू झाली. आणि मग एवढा सगळा गोंधळ झाल्यानंतर तो जो कंडक्टर होता त्याला फार आनंद झाला. मग काही लोकांना दाखवायचं असतं की मी नियमाचा किती पक्का आहे, नियमाचा किती बांधील आहे. आणि मग नंतर तो आला, बघतो तर आतापर्यंत बस जवळजवळ सगळीच रिकामी झाली होती. त्या 2 स्त्रिया, त्यांच्याबरोबरचा माणूस आणि आपल्या नॅरेटर सोडलं तर त्या बसमध्ये कोणीही नव्हतं. मग तो त्या नॅरेटरजवळ येऊन बसला आणि बोलायला लागला की काय करणार, आम्हाला नियम पाळावेच लागतात, आमची ड्युटी आहे, आमचं कर्तव्य आहे, आय हॅव टू फॉलो द रूल्स. आणि मग तो म्हणतो की रूल जे बनवलेले आहेत ते नियम आम्ही तोडू शकत नाही. पण एजी गार्डिनर नॅरेटर जे होते ते नॅरेटरने त्यांना सांगितलं दॅट रूल्स आर नेसेसरी थिंग्स बट दीज रूल्स दे आर मेड फॉर द कम्फर्ट ऑफ द पीपल. दीज रूल्स दे आर मेड फॉर द कन्व्हिनियन्स ऑफ द पीपल and there is some difference. Some rules they are hard and fast, they should be strictly followed, but there are some rules which can be broken if there is no harm. By breaking the rules we can break the rules. Now this rule that the dogs are not allowed in the bus, if this rule would be broken, there was no harm to the travelers, there was no discomfort to the travelers, and here by following the rule the passengers they are discomforted, the passengers they are troubled by following the rules. And he said that you should not be indignant about the passengers, you should not be resentful about the passengers, but you should follow the rules according to the situation. You should think if this rule is better if followed or if it is better to break the rule. And he said that you should look at the rule with good temper and goodwill. And now that bus conductor, he realized his own mistake, and he said yes. And when the last stop came, the narrator he came down and the bus conductor he told him good night, and now he feels to be ashamed of his own behavior. की ज्यावेळी हे बसमध्ये बघा पुन्हा तेच नाटक सुरू झालं की ज्यावेळी की बस सुरू झाली की जेव्हा त्या स्त्रीने माघार घेतली की नाही मी त्या कुत्र्याला घेऊन वर जाते, ती कुत्र्याला घेऊन वर गेली आणि बस सुरू करण्यासाठी कंडक्टर आला. ड्रायव्हरने बस सुरू करायचा प्रयत्न केला, परंतु आता बसचं इंजिनच चालू होईना. आणि मग बसचं इंजिन चालू करायच्या खटपटीत असताना ती स्त्री गुपचूप येऊन आपल्या सीटवर बसली. बस सुरू झाली आणि बस सुरू झाल्यानंतर कंडक्टरने एक नजर टाकली आणि त्याच्या लक्षात आलं की ती स्त्री गुपचूपपणे पुन्हा बसमध्ये येऊन बसली आणि कुत्रा तिच्या मांडीवर आहे. तर त्याने पुन्हा बसची घंटी वाजवली. ड्रायव्हरने त्याच्याकडे बघितलं की आता का वाजवली, तर त्यावेळी त्याने इशारा केला की बघ ती स्त्री अजून येऊन बसली. आणि तेव्हा मात्र पुन्हा बस बंद झाली आणि पुन्हा तेच नाटक सगळं सुरू झालं. पुन्हा लोकांचा आरडाओरडा, पुन्हा त्या कंडक्टरने खाली येणं, फेऱ्या मारणं. आणि मग शेवटी पुन्हा त्या स्त्रीने माघार घेतली, तिने आपला कुत्र्याला घेतलं, टपावर गेली, बस सुरू झाली आणि मग प्रवास सुरू झाला. आणि मग तो प्रवास सुरू झाल्यानंतर तो कंडक्टर जो आहे तो नॅरेटरजवळ येऊन बसला आणि नॅरेटरला सांगायला लागलं काय करणार, आम्हाला पण नियम पाळावे लागतात ना, जे नियम बनवले आहेत ते नियम पाळणं आमच्यासाठी बंधनकारक आहे. तर त्यावेळी नॅरेटरने त्याला सांगितलं की नियम हे माणसांच्या सोयीसाठी बनवले जातात, माणसांना त्रास देण्यासाठी नाही. तुमचे वाहतुकीचे जे नियम आहेत ते सर्व प्रवाशांचा प्रवास सुखकर व्हावा, त्यांना त्रास होऊ नये याच्यासाठी बनवले. पण नियमांमध्ये फरक असतो की काही काही नियम असे असतात की ते पाळणं अतिशय बंधनकारक असतं, पण काही नियम जे आहेत ते तोडले तरीही चालू शकतात, की परिस्थिती बघून त्यांचं पालन करणं गरजेचं आहे किंवा नाही हे ठरवलं पाहिजे. की आता हा जो नियम होता की कुत्रा
म्हणजे कुठल्याही प्राण्यांना बसमधून प्रवास करण्याची परवानगी नाही. हा नियम प्रवाशांना त्रास होऊ नये याच्यासाठी बनवला आहे. परंतु परिस्थिती बघता तो नियम आता जर तोडला गेला असता, तो कुत्र्याला घेऊन त्या स्त्रीने बसमधून प्रवास केला असता तरी कुठंही कोणाला त्रास होत नव्हता. परंतु तुम्ही नियमाचं पालन केल्यामुळे मात्र प्रवाशांना त्रास झाला आहे, त्यांच्या वेळेचा खोळंबा झाला आहे आणि त्यामुळे बऱ्याचशा प्रवाशांना बसमधून निघून जावं लागलं आहे. तर इथं फक्त तुम्ही परिस्थिती बघून नियम पाळणं आवश्यक आहे किंवा नाही याचा विचार केला आणि लोकांच्याबद्दल गुड टेम्पर, गुडविल की सदिच्छा बाळगली, लोकांना त्रास होणार नाही याची काळजी जर घेतली आणि त्या परिस्थितीत, प्राप्त परिस्थितीत नियमाचं पालन करणं गरजेचं आहे का नियम मोडला पण पॅसेंजरला सोयीचं होतं आहे असं बघितलं तर ते जास्त बरं राहील. आणि मग लेखकाच्या ह्या सल्ल्याने त्या कंडक्टरला थोडंसं कुठंतरी लाजिरवाणं वाटलं, आपली चूक त्याला कळाली आणि ज्यावेळी प्रवास संपला आणि सगळे प्रवासी खाली उतरले तेव्हा त्याने एकदम शांतपणे गुड नाईट म्हणून लेखकाचा निरोप घेतला. तर अशी ही स्टोरी होती ऑल अबाउट ए डॉग. ह्या स्टोरीतून लेखकाने मानवी स्वभावावर प्रकाश टाकला आहे की काही माणसं अशी असतात की त्यांना दुसऱ्यांना त्रास देण्यामध्ये आनंद वाटत असतो आणि मग दुसऱ्यांना त्रास देण्यासाठी ते नियमांचा आधार घेत असतात की जे नियम माणसाच्या सोयीसाठी बनवलेले असतात तेच नियम माणसाला त्रासदायक ठरत असतात. म्हणजे नियमांचं पालन करणं किंवा न करणं हे प्राप्त परिस्थितीमध्ये आपण योग्य पद्धतीने ठरवलं पाहिजे की खरं त्याचा उद्देश काय की माणसांना सोयीचं व्हावं, त्यांना त्रास होऊ नये याच्यासाठी नियम बनवले जातात. पण काही वेळा ते नियम पाळल्यामुळेच खरा त्रास उद्भवत असतो. तर माणसांच्या स्वभावावर की प्रत्येक माणूस हा वेगळ्या स्वभावाचा असतो, त्याच्या स्वभावावर लेखकाने इथं प्रकाश टाकला आहे. मला वाटतं तुम्हाला ही स्टोरी निश्चितच आवडली असेल आणि जर स्टोरीबद्दल काही कळलं नसेल तर आपण मला केव्हाही कॉल करून विचारू शकता. देन goodbye. We will stop here. We will meet in the next lecture.